10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेणं आता अशक्य आहे। TV9 मराठीला सूत्रांकडून माहिती मिळते। बोर्डाकडून ऑफलाईन पद्धतीने परीक्षा होणार या दृष्टीने तयारी सुरू आहे। 10वी आणि 12वीचं वेळापत्रक जाहीर आहे, मात्र वाढत्या कोरोनामुळे शासन स्तरावरनं कोणताही निर्णय बोर्डाला अजूनही कळवण्यात आलेला नाहीये। ऑफलाईन पद्धतीने 36 लाख विद्यार्थ्यांची परीक्षा घेण्याचं नियोजन सध्या सुरू आहे। तर TV9 मराठीला सूत्रांकडून ही माहिती मिळते। ऑनलाईन पद्धतीने परीक्षा यशस्वी होणार का हा प्रश्न देखील खूप मोठा आहे।